नमस्कार मंडळी, आज मी राजगिरा आपल्या आहारात कायम का असायला पाहिजे याबद्दल एक थोडीशी माहिती सांगणार आहे. राजगिरा हा पचायला हलका असतो व तो वात, पित्त आणि कफ कमी करतो. सर्दी, खोकला या आजारांसाठी रोज खावा. मूत्र आणि मल यांचा तो शरीरातून बाहेर काढण्यास सुलभ करतो. या आणि मूतखड्यासाठी देखील याचे उपयोग होतो. यासाठी आणि प्रोटीनयुक्त असून पचायला हलका आहे आणि वेट लॉससाठीही देखील याचा उपयुक्त आहे. तसंच यामध्ये विटॅमिन ए, सी आणि ई देखील आहे आणि फॅट लॉससाठी देखील याचा उपयोग होतो. अशा या बहुगुणी राजगिऱ्याची आपण थालीपीठ ही रेसिपी पाहूया. राजगिऱ्याचं थालीपीठ करण्यासाठी प्रथम आपल्याला लागणार आहे 200 ग्राम राजगिऱ्याचा आटा. पाहू शकता तुम्ही 200 ग्राम हा राजगिऱ्याचा आटा आहे मित्रांनो. त्यानंतर लागणार आहे आपल्याला 3 मीडियम साईज बटाटे जे शिजवलेले आहेत आणि त्याचं बारीक पेस्ट केलेली आहे म्हणजे हे. आणि त्यानंतर त्यात 3/4 कप शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे मित्रांनो. आणि 1 टेबलस्पून जिरं आणि 3 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा हा वाटून टाकलेला आहे. ओबडधोबड टेचून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर तुम्हाला चालत असेल तर टाका, नाहीतर नका टाकू. आणि मग मीठ टाकायचं आहे मित्रांनो. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. ही टीप आहे, ही फार व्यवस्थित मिक्स करायला लागतो याला बघा. आणि ह्याला पाणी न घालता आपल्याला मिक्स करायचं. आणि जर पाणी लागलं तर थोडेसे पाण्याचे शिंतोडे मारून तुम्ही ते मिक्स करू शकता किंवा मळू शकता. आणि हे व्यवस्थित मिक्स करायला लागतं आणि मळून घ्यायला लागतं. नंतर 1 चमचा त्यामध्ये तूप टाकायचे आणि सगळ्या त्या पिठाला लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याला 10 मिनटं झाकून ठेवायचे आपल्याला आणि त्यानंतर आपण थालीपीठ करायला घेऊ. आता 10 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण एक उंडा घेऊन ते थालीपीठ थापायला घेऊ. थालीपीठ हे डायरेक्ट हे तव्यावरतीच थापायला लागतात कारण ह्याच्यामध्ये चिकनसपणा कमी असतो, त्यामुळे डायरेक्ट तव्यावरतीच थापायला लागतात. अशा या बहुगुणी गुण असलेला हा राजगिरा आपल्या जेवणामध्ये कायम ठेवला पाहिजे. ह्याच्यामुळे आपल्याला ऑस्टिओपोरोसिस वगैरे, हाडांचा विकार वगैरे होत नाही. त्याच्यावरती पण याचा उपयोग होतो मित्रांनो. तर आपल्या जेवणामध्ये हा कायम असायला हवा. शिवाय ह्याच्यामध्ये तुम्हाला वेट लॉससाठी पण उपयोगी होतो. राजगिरा खाल्ल्यामुळे आपले डोळे देखील चांगले राहतात व आपल्याला इम्युनिटी पण आपली शरीराची वाढते. असे हे बहुगुणी पदार्थ आहे हा राजगिरा. पाहू शकता तुम्ही मित्रांनो. तर हा बनवून आपल्या आहारामध्ये कायम ठेवा. ह्याच्यामध्ये मसल मास वाढतो. तर मित्रांनो, अशाच रेसिपी, नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा तुम्हाला आणि कमेंट करा तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ. तर अशाच पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.